हॅलो नमस्कार, वेलकम बॅक टू अनदर व्हिडिओ. प्रोफेशनल मेकअप क्लास डे प्रॅक्टिकल 2मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्ही सगळे विचार करत असाल ना हे असं तोंड घेऊन का आली. तर प्रॅक्टिकल नंबर 1 ज्यांनी पाहिलं असेल त्यांना लक्षात आलं असेल की जिकडे आपण प्रॅक्टिकल 1मध्ये थांबलो होतो तिथनं आपण स्टार्ट करणार आहोत प्रॅक्टिकल 2ला. म्हणजेच मी माझं स्किन प्रेप केलेलं आहे, मॉइश्चरायझर लावलं आहे, कलर करेक्शन केलं आहे, प्रायमर लावलं आहे आणि नंतर फाउंडेशनही अप्लाय केलं आहे. आता प्रॅक्टिकल 2मध्ये आपण पाहणार आहोत की कॉन्टोरिंग कसं करायचं, ब्लश कसं अप्लाय करायचं आणि हायलाईट कसं करायचं. या 3 टॉपिकवरती आपण आजचा प्रॅक्टिकल 2 करणार आहोत. त्यामुळे मी ह्या असा काहीच डायमेन्शन नसलेलं थोबडा घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. तर आता आपण स्टार्ट करूयात आजच्या प्रॅक्टिकलला. स्टार्ट करूयात आपण कॉन्टोरिंगपासून. बट व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर जर तुम्ही हा फेस पहिल्यांदा पाहिला असेल, नवीन आहे असेल, तर मी अश्विनी, नमस्कार. माझ्या या यूट्यूब चॅनलवरती मी मेकअप, फॅशन आणि व्लॉग्स अशा विषयांवरती व्हिडिओज घेऊन येत असते. सो प्लीज डू कन्सिडर सबस्क्राईब आणि ती बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुमच्याकडनं तो मिस होणार नाही. तर फ्री प्रोफेशनल मेकअप क्लासचा प्रॅक्टिकलला आपण स्टार्ट करूयात. इंट्रो झालेला आहे, ब्ला करून झालेला आहे. सो लेट्स गेट स्टार्टेड. ओके, थेरी पार्टमध्ये आपण पाहिलं, जर तुम्ही थेरी पार्ट म्हणजे कॉन्टोरचा, ब्लशचा किंवा हायलायटरचा मिस केला असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. प्लीज अगोदर ते चेक करून घ्या. थेरी जर असेल डोक्यामध्ये, माहीत असेल, तर प्रॅक्टिकल समजणं खूप सोपं जातं. म्हणजे फक्त आपण थेरी करून चालत नाही किंवा फक्त प्रॅक्टिकल करून चालत नाही, दोन्हीचं ज्ञान एकत्र मिक्स झालं तर काम व्यवस्थित होतं, प्रॉपर होतं. म्हणून जर तुम्ही थेरी पार्ट मिस केले असतील तर प्लीज एकदा जाऊन ते बघा, कारण बरेचसे गोष्टी आहेत की त्या लक्षात असतील तरच मी आत्ता काय करते ह्या गोष्टी लक्षात येतील. कॉन्टोरिंगमध्ये आपण पाहिलं की कॉन्टोरिंग कशाला म्हणतात की जिथे जिथे आता जसं डायमेन्शन नाहीच आहे माझ्या चेहऱ्याला, कुठेच सावली नाही आहे, तर कुठेतरी कट करायचं आहे किंवा सावली क्रिएट करायची, इल्युजन क्रिएट करायचं की बाबा तिकडे शॅडो पडते आणि मग अशा प्रकारे आपला चेहरा थोडासा ओव्हल शेपमध्ये दाखवायचा किंवा एकदम नाक तरतरीत दाखवायचं. ही जी थोडीशी जॉ लाईन आहे किंवा हे जे थोडंसं फॅट आहे ते लपवण्याचं काम करायचं असतं, ते कॉन्टोरिंगमध्ये केलं जातं, बरोबर. आता माझा चेहऱ्याचा फेस कट आहे किंवा फेस शेप आहे राऊंड. आता फेस शेप कसा ओळखायचा हे जर तुम्हाला माहीत नसेल तर त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक आहे ती चेकआउट करायला लागेल, ती चेक करून घ्या. तर माझा फेस कट आहे राऊंड, त्यामुळे मला काय करायचं आहे, हा जो राऊंड फेस आहे ना थोडासा ना असा ओव्हल दाखवायचा आहे. म्हणजे आता जर मी हात ठेवला असा चेहऱ्यावरती तर जेवढा भाग माझ्या चेहऱ्याचा दिसतोय तो ओव्हल शेपमध्ये येतो आणि हा आपल्याला इल्युजन क्रिएट करायचं आहे, त्यालाच म्हणतात कॉन्टोरिंग करणं. तर आपण आजचं स्टार्ट करूयात. राऊंड फेसमध्ये आपण पाहिलं की जेव्हा कॉन्टोरिंग करायचं असतं तेव्हा तुम्हाला हा असं कॉन्टोरिंग करायला लागतं, राईट. तर मग आता आपण ते करूयात. माझ्या स्किन टोनपेक्षा 3 ते 4 शेड डार्कर मी कन्सिलर घेणार आहे आणि ते वापरणार आहे ॲज अ कॉन्टोरिंग. कॉन्टोरसाठी तुम्ही कन्सिलर वापरू शकता, फाउंडेशन वापरू शकता किंवा मग स्टिक वापरू शकता. इवन डार्क ब्राऊन किंवा डार्क शेडमधली पिंक नाही आहे, ब्राऊन शेडच. जर तुमच्याकडे लिपस्टिक असेल तर त्याचाही वापर करू शकता. आता या पॅलेटमधला ना मी हा शेड घेणार आहे कॉन्टोरिंगसाठी. हा माझ्या स्किन टोनपेक्षा एक 4 ते 5 शेड डार्क आहे. अगोदर मी करते नाकाचं कॉन्टोरिंग. नाकाचं कॉन्टोरिंग जेव्हा तुम्ही कराल ना तेव्हा तुम्हाला स्टार्ट करायचं तुमच्या आयब्रो लाईनपासून. हा दिसतोय का तुम्हाला शेड? कमी दिसतोय? ठीक आहे, मी अजून डार्क कलर घेते म्हणजे दिसताना तुम्हाला प्रॉपर दिसेल. हा थोडंसं ब्लेंड करायला ते जास्त हे होईल, पण ठीक आहे. ओके, आता दिसतंय. आणि त्यानंतर तुम्हाला हे सरळ नाक तुमचं काढायचं आहे. ज्याचा नाकाचा हा पुढचा भाग जर जास्त असेल म्हणजे ब्रॉड असेल तर त्यांनी ह्या अशा प्रकारचं कॉन्टोरिंग करायचं, ठीक आहे. त्यानंतर हा जो गाल आहे माझा तो मी कट करण्यासाठी ही
कॉन्टोरिंग वापरले. ठीक आहे, सेम मी करून घेते या बाजूलाही. आणि कपाळाचा हा जो भाग आहे ना, हा सुद्धा थोडासा मी कॉन्टोर करते. हे एवढं डार्क जे मी करते ते तुम्हाला दिसावं म्हणून करते. आणि नंतर मी ते आता ब्लेंड करणार आहे, कारण कॅमेरामध्ये तेवढे कलर फारसे कॅच होत नाहीत म्हणून. ठीक आहे, आता कॉन्टोरिंग करून तर आपलं झालेलं आहे. आता यानंतर आपल्याला करायचं आहे ना हायलाईट. म्हणजे माझ्या चेहऱ्याचा जो भाग मला हायलाईट किंवा उठाव दाखवायचा आहे त्यासाठी मी काय करणार, माझ्या स्किन टोनपेक्षा 2 शेड लायटर कन्सिलर, फाउंडेशन किंवा कन्सिलर स्टिक काहीही घेऊन काय करणार, हायलाईट करणार. आता मी सेम ब्रश यूज करते त्याच्यासाठी. आणि हा जो माझ्या स्किन टोनपेक्षा थोडासा 2 शेड लायटर शेड आहे तो हायलाईट करणार. हायलाईट आता मला कुठे कुठे करायचं आहे, माझ्या डोळ्यांच्या खालचा भाग, त्याच्यानंतर नाकावर, कपाळ, हनुवटी आणि हा ओठाच्या वरचा भाग. आता हे झालं क्रीम हायलायटर. म्हणजे तुम्ही फाउंडेशनच्या स्टेजमध्येच जेव्हा फक्त चेहऱ्याला उठाव दाखवायचा आहे तेव्हा हे हायलायटर वापरायचं आहे. आणि जे चमचमवाला हायलायटर असतं ते यानंतरची स्टेप आहे, तीही आपण बघणार आहोत. आता हे हायलायटिंग करून झालं. आता याच्यामध्येच मी तुम्हाला दाखवते की ब्लश कसा अप्लाय करायचा आहे. आता जसं माझा राऊंड फेस आहे तर मला काय करायचं आहे, माझ्या चिकबोनवरती ब्लश लावून तो हेअरलाईनकडे अपवर्ड ब्लेंड करायचा आहे. तर आपण आता ब्लशही लावून घेऊया. ब्लश लावण्यासाठी मी आज वापरते लिपस्टिक पॅलेट. लिपस्टिक पॅलेटमधलं ब्लश लावलं तर तुम्हाला चांगलं दिसेल किंवा कळून येईल. त्यामुळे हे लिपस्टिक पॅलेट आहे. याच्यामधला सेम ब्रश घेतला आहे मी. हा वाला शेड जो आहे तो आपण लावूयात ब्लश म्हणून. आणि हाच ब्लश आपल्याला थोडासा लावायचा आहे हनुवटीवरही, कारण माझा राऊंड फेस आहे. सो दिसतंय तुम्हाला मी कॉन्टोर कसं केलं आहे, ब्लश कसं लावलं आहे आणि हायलायटर कसं लावलं आहे. आता हे सगळं मी काय करणार आहे, ब्लेंड करणार आहे. तर त्याला ब्लेंड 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 ब्लेंड. अगोदर मी हे जे खाली ब्लेंड करायचं ना, जेव्हा जॉ लाईनचा प्रोडक्ट तुम्हाला ब्लेंड करायचं आहे तेव्हा तुम्हाला अपवर्ड नाही जायचं आहे. तुम्हाला तुमच्या गळ्याच्या भागाकडे ते ब्लेंड करायचं आहे. आणि असा तुफान पाऊस येतोय माहिती आहे, मस्त पावसाचा आवाज येत असेल बाय द वे. आणि मग नंतर हे ब्लेंड करून झालं की मग तुम्हाला यायचं आहे वरच्या भागाकडे. आता हे जे आहे हनुवटीवरती लावलेलं तुमचं कन्सिलर, जे तुम्ही हायलाईट करण्यासाठी लावलं आहे ते, आणि ब्लश, तुम्हाला हे फक्त जागच्या जागीच ब्लेंड करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे ओठावरचं पण तिथेच ब्लेंड करायचं आहे. आणि हे जे आपण कॉन्टोरिंग लावले ते तुम्हाला अपवर्ड कॉन्टोरिंग किंवा ब्लश सगळं अपवर्ड वरच्या दिशेने हेअरलाईनपर्यंत ब्लेंड करत न्यायचं आहे. हे तुम्हाला कळावं म्हणून मी फक्त सगळं एकत्र लावलं आहे. म्हणजे एकत्र लावूनही करतात, बट जर तुम्हाला हे असं एकत्र लावून मग ब्लेंड करणं थोडंसं डिफिकल्ट वाटत असेल तर तुम्ही एक एक लावून, म्हणजे आधी कॉन्टोर लावून, आधी कॉन्टोर ब्लेंड करून, मग त्याच्यानंतर ब्लश अप्लाय करून, मग हायलाईट अप्लाय करणं, हे असंही तुम्ही करू शकता. जसं तुम्हाला प्रेफर करता येईल किंवा जसं तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही ब्लेंड करू शकता. आणि जेव्हा नाकावरती तुम्ही ब्लेंड कराल ना नाकाचं,
तेव्हा तुम्हाला हे लक्षात ठेवायचं की ते कुठेही हलवायचं नाही आहे, ते तुम्हाला फक्त जागच्या जागी ब्लेंड करायचं आहे. त्यामुळे काय होईल, प्रोडक्ट दुसरीकडे कुठे लागणार नाही आणि मग त्याचा शेप बिघडणार नाही. जसं मी आत्ता केलं आहे, जागच्या जागी ब्लेंड करायचं आहे. आणि दिसतं तुम्हाला नाकाला एक थोडीशी शॅडो क्रिएट झाली आणि नाक थोडंसं माझं तरतरीत दिसायला लागले. आणि जर तुम्ही कन्सिलर थिक वापरत असाल, कन्सिलर असतातच थिक, पण जर ते पटकन ड्राय होणारे असतील किंवा मग पटकन सुकणारे असतील तर तुम्हाला ही पद्धत फॉलो करून चालणार नाही. तुम्हाला 1 बाय 1 जावं लागेल, कारण मग त्या कंडिशनमध्ये तुमचं ब्लेंडिंगही सोपं जाईल आणि तुम्हाला अप्लाय करताना जास्त त्रास होणार नाही किंवा ते हेक्टिक वाटणार नाही. आत्ता फक्त कॉन्टोर कुठं लावायचं, ब्लश कुठे लावायचं, हायलाईट कुठे करायचं हे समजण्यासाठी किंवा तुम्हाला कळावं म्हणून मी सगळं एकत्रच अप्लाय केलं होतं. नाहीतर जनरली पहिले कॉन्टोर लावायचं, ब्लेंड करायचं, ब्लश लावायचं, ब्लेंड करायचं, हायलाईट पार्टला हायलायटर लावायचा, ब्लेंड करायचं. आणि हे अशा प्रकारे माझं कॉन्टोरिंग करून झालं आहे, ब्लश अप्लाय करून झालं आहे, हायलाईट करून झालं आहे आणि ब्लेंडिंगही करून झालं आहे. आता यानंतरची नेक्स्ट स्टेप येते ती हे जे क्रीम प्रोडक्ट आपण लावलेत सगळे ते पॅक करणं. आता ते पॅक कशाने करायचं, तर मी आत्ता वापरणार आहे ट्रान्सलुसंट पावडर. आता पावडरचेही भरपूर प्रकार येतात, बट या सगळ्याचा एक स्पेशल व्हिडिओ मी बनवणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला कुठली पावडर कुठे वापरायची, कशी वापरायची किंवा कुठल्या पावडरचा काय उपयोग होतो या सगळ्या डिटेल्स भेटणार आहेत. आत्ता आपण करूयात पॅक. याच्यासाठी मी ही लॉरा मर्सियरची पावडर यूज करते आणि आता सगळ्यात पहिले मला पॅक करायचं आहे माझे अंडर आय एरिया, कारण तो पटकन काय होतो, क्रीज होतो. आता जेव्हा पावडरने आपण हे सगळं सेट करतो की नाही, त्यानंतर आपण पुन्हा एकदा कॉन्टोरिंग किंवा ब्लश किंवा हायलायटर हे पावडर फॉर्ममध्येही वापरू शकतो. इकडे लक्षात घ्यायच्या गोष्टी 2. जर तुम्हाला क्रीम कॉन्टोर, क्रीम हायलाइट आणि क्रीम ब्लश वापरायचं असेल तर फाउंडेशन झाल्यानंतर लगेचच तुम्हाला क्रीम प्रॉडक्ट वापरायचं आहे. एकदा जर तुम्ही क्रीम प्रॉडक्ट वापरायला सुरुवात केली तर ते फिनिश तुम्हाला पूर्ण क्रीम करायचं आहे. म्हणजे क्रीम करेक्शन केलं, फाउंडेशन अप्लाय केलं, क्रीम हायलायटर, क्रीम ब्लश, क्रीम कॉन्टोर करून झालं, त्यानंतर एकदा पावडरने पॅक केला, पूर्ण चेहरा सील केला की त्यानंतर तुम्हाला क्रीम प्रॉडक्टकडं जाता येत नाही कारण ते ब्लेंड होत नाही. कारण आधीचा जो प्रोडक्ट आहे तो पूर्ण सील झालेला असतो आणि मग त्याच्यावरती जर तुम्ही क्रीम वापरलं तर ते ब्लेंड होत नाही, प्रोडक्ट निघतं, पॅच पडतो, या सगळ्या संभावना असतात. त्यामुळे लक्षात ठेवायचं की जर समजा तुम्हाला कॉन्टोर करायचं आहे, ब्लश लावायचं आहे, पण फाउंडेशन लावल्यानंतर लगेच तुम्ही चेहरा जर पॅक केला तर नंतर क्रीम प्रॉडक्टकडे न जाता डिरेक्टली तुम्ही जम्प करू शकता पावडर प्रॉडक्टवर आणि इफेक्ट तुम्ही तसाच देऊ शकता जसं तुम्हाला. फक्त फरक एवढाच आहे की जर तुम्ही क्रीम प्रॉडक्टमध्ये केलं तर ते मोर डिफाईन वाटतं आणि जास्त प्रॉम्प्ट इफेक्ट तुम्हाला दिसतो. तोच फक्त पावडरमध्ये थोडासा कमी दिसेल, बट तो तुम्ही बिल्ड करू शकता. आता माझा चेहरा पूर्ण सील करून झाला आहे. आता मी वापरणार आहे पावडर कॉन्टोर. पावडर कॉन्टोरसाठी माझ्याकडे आहे हुलाचं पावडर कॉन्टोर, जे अक्षरशः मी संपवलं आहे, म्हणजे खाल्लं आहे. हे असं हुलाचं कॉन्टोर भेटतं, खूप नॅचरल, खूप सटल आणि खूपच म्हणजे थोडासा वॉर्म टोन आहे याच्यामध्ये. पण हा ॲट अ टाईम हे थोडं कॉस्टली आहे, थोडंसं हाय एंड प्रोडक्ट आहे, बट याचा ऑप्शन किंवा याचं ड्यूप मी मेन्शन करेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते चेक करायला विसरू नका. आता ह्या ब्रशवरती मी थोडंसं प्रोडक्ट घेतलं आहे आणि मी जिथे जिथे क्रीम प्रोडक्ट अप्लाय केलं होतं, क्रीम कॉन्टोर केलं होतं, तिथे तिथे हे पावडर कॉन्टोर करते. आणि अशा प्रकारे माझं हे पावडर कॉन्टोर करून झालं. करणार आहे पावडर ब्लश, त्याच्यासाठी मी यूज करणार हे नायकाचं ब्लश पॅलेट. हे खूप बजेट फ्रेंडली तर आहेच आहे, प्लस आहे ना याच्यामध्ये तुम्हाला वॉर्म टोन आणि कूल टोन असे दोन्ही ब्लश भेटतात, त्यामुळे तुम्ही याचं मल्टी यूज करू शकता. मी हे दोन्ही मिक्स करून आत्ता अप्लाय करणार आहे.
प्रकारे माझं ब्लशही अप्लाय करून झालेलं आहे. आपण वळूयात पावडर हायलायटरकडे. आहे पावडर हायलायटर, हे ओजोचं आहे आणि छान असा गोल्डनचा कलर आहे हा. तर आता हे जे पावडर हायलायटर असतं ना, म्हणजे ह्याच्यामध्ये थोडीशी शाईन असते. आता हायलायटरमध्ये मगाशी मी जे केलं ते विदाऊट शाईन होतं, बट तो लाईट टोन होता, म्हणजे माझ्या चेहऱ्याचा भाग उठावदार दिसण्यासाठी किंवा उठून दिसण्यासाठी, पुढे आलेला दिसण्यासाठी आपण ते केलं. आता हे करतोय ते एक थोडीशी शाईन आणि चमक भेटावी किंवा तो एक असा ग्लॉसी इफेक्ट असतो तो भेटावा म्हणून आपण हे हायलायटर यूज करतो. एक फॅन ब्रश घेतलेला आहे आणि हे कुठलेही प्रोडक्ट घेतल्यानंतर पावडर प्रोडक्ट तुम्हाला हे असं डस्ट करायचं आहे एक्सेस आणि मग त्यानंतर वापरायचं आहे. हायलायटर डोळ्यांच्या खाली लावत नाहीत. हे हायलायटर मोजक्याच ठिकाणी लावतात, म्हणजेच चिकबोन, नोज, क्युबिक बो, थोडंसं हनुवटीवर. आणि जसं मी सांगितलं की ज्यांचं कपाळ छोटं असेल त्यांनी इथे सेंटर ऑफ युअर टेम्पल, आणि जर कपाळ मोठं असेल तर थोडंसं फक्त आयब्रोच्या वरती. अशा प्रकारे माझं हायलायटरही लावून झालं आहे. दिसतं तुम्हाला एक वेगळी शाईन येते हायलायटर लावल्यानंतर. आणि आता आपण करणार आहोत आयब्रोज, आय मेकअप आणि लिपस्टिक. तर मी 2 मिनटात तुम्हाला हे सगळं करून भेटते. का आता तुम्ही लगेच प्रश्न विचाराल कमेंट बॉक्समध्ये की पुढचं काय केलं, पुढे काय लावलं. तर ह्याचं प्रॅक्टिकल आपण सेपरेट पाहणार आहोत, त्यामुळे प्रॅक्टिकल 3मध्ये ह्या गोष्टी मी दाखवणारच आहे. प्रॅक्टिकल 3 पाहायला मग विसरू नका. 2 मिनटं द्या, मी पटकन हे थोडंसं नीट करते आणि मग तुम्हाला पुन्हा भेटते. आणि हा आहे माझा फायनल लुक. आय नो थोडंसं व्हाईट लायनर तुम्हाला पाहायला तेवढं फ्रेंडली वाटत नसेल, बट याला ग्राफिक आयलायनर म्हणतात, की जे तुम्ही अशा कुठल्याही कलरमध्ये कसंही ड्रॉ करू शकता. इवन दोन्ही डोळ्यांना सेमच यावं असंही काही नाही, ते वेगवेगळंही असू शकतं. तर हा थोडासा चेंज तुम्हाला पचलाय की नाही पचलाय ते मला सांगायला विसरू नका कमेंट बॉक्समध्ये. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजची इन्फॉर्मेशन कशी वाटली हे सांगायला विसरू नकात. आजच्या प्रॅक्टिकल क्लासमध्ये आपण पोस्ट फाउंडेशनचा भाग कवर केलेला आहे पूर्ण. नवीन क्लासमध्ये किंवा नवीन सिरीज डे 12मध्ये आपण पाहणार आहोत की पावडरचे प्रकार कुठले कुठले असतात, कुठली पावडर कुठे यूज केली जाते. तो नेक्स्ट व्हिडिओपर्यंत स्टे ट्यून, कीप लर्निंग. बाय. आणि शेअर करावं तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रपरिवारामध्ये. बाय, टेक केअर, काळजी घ्या. सी या.